शांतादुर्गा सुगंधालयची खास गणेश चतुर्थी ऑफर ₹500 मध्ये सर्व पूजा साहित्य, ₹1500च्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला आकर्षक भेटवस्तू, ₹2500च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला पैठणी साडी, ₹4000च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला अष्टविनायक यात्रा मोफत. पत्ता श्री शांतादुर्गा सुगंधालय, डॉक्टर पंडित हॉस्पिटल समोर, कुडाळ. संपर्क 9421 65 49 56.
इथे मोदक पण आहे बघ. त्याला बोलतो भाई गाणं वाजव. हो थांबाव आम्ही नाही आलो अर्धे.
इथे मोदक पण आहे बघ. त्याला बोलतो. आणि डायरेक्ट बदल भाई गाणं वाजव. हो थांबा हो, आम्ही नाही आलो अर्धे. झाली पाहिजे बरं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.